हॅलो स्टुडंट, आज आपल्याला सेकंड स्टँडर्डची मराठीची इंग्लिश मीडियम सेकंड स्टँडर्डची मराठीची कविता पाहिजे आहे. खार आपण ही शिकलेलो आहोत तरी सुद्धा आपण रिव्हिजन करायचे आहे. चला माझ्या मागे म्हणणार. सुंदर मजेदार शेपुटीचे झुपकेदार, बसते कशी डौलदार, उभी राहते ऐटदार, लुकलुक डोळे बघती, खुटखुट कान ऐकती, भरभर पळे रस्त्यावर, जरजर चढे झाडावर, धडपड करी फार, झटपट होई पसार, छान छान अशी खार, साऱ्यांना आवडे फार फार. बघा ही कविता काय आहे, देवबा पाटील यांची खार म्हणजे स्क्वॉरेल. ही कविता स्क्वॉरेल वरती लिहिली आहे. खार म्हणजे तुम्ही इथे पिक्चर मध्ये बघताय बघा खार. हिचं शेपूट कसं आहे, झुपकेदार, कलर कसा आहे एकदम ब्राउनिश, आणि असे पट्टे तिच्या अंगावरती आहेत. दोन कान आहेत आणि डोळे कसे मिचमिच लुकदार आहेत, आणि कशी ती डौलात बसते आणि ऐटीत उभी राहते, आणि लुकलुकत डोळे बघते, आणि कान तिचे काय असतात, तत्पर असतात, कुठेही थोडा आवाज आला की पटकन ऐकते, आणि रस्त्यावर कशी असते, भरभर पळते, झाडावरती पटकन चढते, आणि नेहमी धडपड करत असते, आणि झटपट काय होते, पळून सुद्धा जाते. मग ह्या दोन्ही मुलांना काय ही खार फार फार आवडते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ही कविता वहीमध्ये लिहायची आहे आणि पाठ करायची आहे. थँक्यू.